नमस्कार. गजालींचं कोकण या विनोदी मालिकेत तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपला पहिला भाग मारुती आज आपण बघणार आहोत. त्यातील हा शांताराम बडबोले उर्फ शाबल्या, मोठ्या मनाचा आणि सगळ्यांची मदत करणार. पण ह्याची एक वाईट सवय आहे, समोरच्याचं कधीच ऐकून घेत नाही, स्वतःच तेच रामायण महाभारत. तर ही त्याची वाईट सवय त्याला कशी महागात पडली हेच आपण ह्या एपिसोड मध्ये पाहणार. चला तर. किती त्रास देणार आहे मला? प्रत्येक वेळोवेळी तुझं असंच असतं, कुठे बाहेर पडायचं झालं तरी. पुरे झालं तुझं, आता बस, चाललो मी आता. असं कसं तुला सोडून जाऊ? तू तर आमच्या वडिलांपासून सेवा करत आलेस, तुला असं सोडून नाही देणार मी. थांब हा, कुठे इथे मेकॅनिक आहे तर बघतो. थांब. समजला आता तर काय न्हू, एकदम एकटो शिकारीक गेल्लो आणि तुमका काय सांगतलं, डुकर 2 आणि बंदुकेत गुळी 1 करतलंय काय? प्रसंग तर भाजर येलो. एका गुळीत 2 डुकर कसे मारतलंय? इदवान मिया मोठो. आणि तुमका सांगा, अशी धरली बंदूक, डुकर दोन्ही पुढे लायलू एंगल सारखो आणि डुकराक सांगा तुका असो धरलो आणि फटाक मांदली, दोन्ही डुकर जाग्यार खाला. आता तुका माझी हात तशी आल्या. काय सांगतो रे तुमका? इथं मारुतीचं काम कोण करतो? काय मारुतीचं काम कोण करतो? मारुतीचा का? मस्त इला ते बरा केलं आमच्याकडे. तुम्ही बरोबर इला समजलं मला, काही एक टेन्शन मारुतीचं काम करतो तुमका. असा ह्यो माणूस हा मारुतीचा काय तुमका सांगा, दोडामार्ग तालुक्यात म्हणा नका किंवा जिल्ह्यात मारुतीचा काम करणारो म्हणजे एकच माणूस असा, इठ्ठल. समजला ना? जगाच काम करता, काही एक टेन्शन घेऊ नका. जाऊया इठ्ठलाकडे, तुमचं मारुतीचं काम झालं म्हणा. समजा चला आहे प्रश्न ना, माझ्या विश्वास आहे. समजला मा? चला या. काम तुमचा व्यवस्थितच झाला. मारुतीचं काम म्हटल्यावर काय पण तो व्यवस्थित करतो हे तुम्हाला माहित आहे ना? माहिती आहे. अरे माझाच माणूस तर माहिती आहे का? हा काय विचारला? काम करी असतो. समजला मा? इथं ये, इथं इथं ये, इथं इथं. अरे काम होता. काम हाडला तुका समजला मा? म्हटलं अंगलट नाही बघितला. इथं काय माहिती ह्यो माणूस हाडला आणि ते काय त्या माणसानं त्या मारुतीचं काम करता, त्या माणसाचं. समजलं ना? समजलं मा? मारुतीचा होय. आणि ते काम मी सांगलो, काम करणार ती असं आहे म्हणा. समजलं मा? अरे पण माझं काम घराचा सुरू असा रे. असं रे. आणि त्याका काय काय सांगू म्हणत असा तसा माणूस काम करणार म्हटलं, माणूस तुका येऊन दिसतो. ते का सांगलंय मी आता. काय करतलं इतक्या सांगले म्हणजे आता काय येतोय तर हा हा येतोय का? हो येतोय. हा
आणि बिया कायदा सगळा सांगा त्याला चांगलंय मग सगळा सगळा फक्त माझा त्याचा बरा आन्सर आहे हा. त्याचा काय तर तुझा भाग होऊया पण हुई येऊ ना हुई माका सांग बरे आहे का इथं मंदिरात तुझं तयारी करून ये मी माझा सगळा काम आटपतोय सामान घेते आणि येत हा अरे या मी तुझं ते काय ह्या करून सगळेजण राहा हा. हा, सगळे थांबतात येते काय भिया नको आज माका माहित आहे. बरंच आम्ही ना थंयसर थांबाया त्याका मी काय तर सांगलो तो येतलो बरोबर नक्की ना काय टेन्शन घेऊ नका. आता तुम्ही माझा परत परत जाऊया. विचार आम्ही थांबाया थांबला काय तुमका सांगता हा त्या घाटासून नंतर इलोय ना घाटासून इल्यानंतर तुमका सांगा गाडीचे ब्रेक फेल झाले काय करतलो हा गाडी अशी जाता गाडी तशी अशी गाडी तशी धल्ले करा ना अशी अशी करून समजला मा कटाक करून ब्रेक मारते समजला अशी अशी अरे हिला येतो खरा आता या किती जाऊया रे हा सुरू करूया काय एकदम सांगा हा करून ठेवले समजलं ना हा काय तुमका का हवा इले माणूस इले आता सुरू करूया आम्ही पण ही गदा कशासाठी आणली कुणावल्या हा मारुती मारुती गदेशिवाय समाज गदेशिवाय तेजील जातो काय माणूस काय कोणाक धरून आणलेलं काय अरे काय तुला हो मी या मारुतीची गोष्ट सांगत नव्हतो माझ्या गाडीची गोष्ट सांगत होतो माझी गाडी बंद पडली मारुती सुझुकी त्याला मी मेकॅनिक शोधत होतो काय माणूस मारे इथला तू जाणी इथला नाही सांगितलेला तू जाणी इथला दोन आता ह्या पुढचं शाबल्या आणि विठ्ठल वरच सोडूया आपण भेटूया पुढच्या एपिसोड. धन्यवाद.